माणूस की वरेस दिवर हा संघ या स्पर्धेमध्ये उतरलाय आणि खऱ्या अर्थानं कालचा दिवस गाजवत एक जबरदस्त खेळ साकारत बक्षीसपात्र फेरीमध्ये पोहोचले. पहिल्या सामन्यामध्ये पराभूत झालेत आणि हा दुसरा सामना मैदानाच्या आतमध्ये रंगलाय. जय पराजयाच्या हिंदोळ्यावरती सामना येऊन पोहोचलाय. मॅच अजूनही ऑन आहे. शेवटचे सहा चेंडू 17 गोलंदाजीच्या मार्कवरती अॅडव्होकेट राहुल राजिवडे गोलंदाजीच्या मार्कवरती दाखल झालेत. स्ट्रायकर एंडला मैदानाच्या आतमध्ये रोहित शेडावत. चला विनंती आहे स्पीडअप करा, वेळ वाचवा, वारंवार सूचना केली जात आहेत. त्यामुळे चेंडवेत महत्वाचा झेल असेल का? जी हा, कट अँड बोल्ड राहुल राजिवडे इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये पहिल्या चेंडूवरती मिळवतात विकेट. क्रुशियल मोमेंटला विकेट मिळवणं निश्चितच हा स्वाभाविक खेळ राहुल यांचा. मैदानाच्या आतमध्ये फलंदाज बाद. चला वेळ वाचव, विनंती आहे. ओहो हो, यावेळेस देखील सुरेख चेंडू मैदानाच्या आतमध्ये येतोय. डॉट बॉल. शेवटचे चार चेंडू आणि बनवायचे त्या 17 धावा. नॉ स्ट्रायकर एंडला साहिल जो मैदानाच्या आतमध्ये पण पाहतोय कामगिरी करतोय. गोलंदाज तयार सुमित पुन्हा एकदा. शेवटचे राहुल आपण पाहतोय मैदानाच्या मध्ये गोलंदाजच्या मार्कवरती. आणि परत एकदा निवृत्ती टिपता झेल. फलंदाज मैदानाच्या पद होत आहेत बाद. मुन्ना झुंड में तो सुअर आते हैं शेर. अखेरचं अंतिम षटक गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज राहुल तयार. यावेळेस स्पर्धेचा चेंडू आहेत. क्षेत्ररक्षक येतात चेंडूच्या खाली. झेल निश्चितच इथे निष्ठेल मैदानाच्या आतमध्ये. झेल जरूर सुटलाय परंतु निश्चितच मैदानाच्या आतमध्ये आपण जर पाहिलं तर मॅच वरती पकड निर्माण जरूर केली जाते. मैदानाच्या आतमध्ये एक सिंगल धाव येईल. शेवटचे दोन चेंडू शिल्लक बनवायच्या त्या 16 धावा. कुठल्या प्रकारचे अतिरिक्त धावा अतिरिक्त चेंडू या मॅच मध्ये होताचा नव्हतो करून ठेवू शकेल. ओ साहिल रिव्हर्स विचेटचा प्रयत्न, ब्लॉकोन स्वरूपाचा मारा करण्याचा प्रयत्न राहुल यांचा. मैदानाच्या आतमध्ये शरीराचा वेध घेणारा चेंडू येतोय तो डॉट बॉल. संघ पराभवाच्या खाईत सापडला होता. तदनंतर संघाचा संघनायक आला मैदानावरती. अंतिम टप्प्यामध्ये संघाला महत्वपूर्ण फटकेबाजी करून दिली. पहिल्या ओव्हर मध्ये चांगली सुरुवात सुमित राजवडेने केली. अमितनं मात्र मोमेंटम आपल्याकडे खेचून आणलं. विजयने थोडेसे फटके जरूर खाल्ले परंतु त्याने देखील संघाला मैदानामध्ये मोठे विकेट मिळवून दिले आणि मॅच वरती मजबूत पकड निर्माण करण्याचं काम इथे श्रीकांत दादा बुचडे स्पोर्ट फाउंडेशन माणुसकी वरेस दिवर संघाने केले. याचबरोबर 9वा फलंदाज होतोय बाद. श्रीकांत भाऊ बुचडे स्पोर्ट फाउंडेशन माणुसकी वरेस दिवर या संघानं मारली बाजी. विजय संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पराभूत संघ अभिजित दगडे स्पोर्ट फाउंडेशन बावधन ते ठरतात या स्पर्धेचे 6व्या क्रमांकाचे मानकरी. संघांचे अभिनंदन.
क्रिश्चन माणूस की वॉरियर्स दिवड विरुद्ध गोटावडे वॉरियर्स. विनंती आहे दोन्ही टीमचे कॅप्टन टॉस साठी या. चार ओव्हरची मॅच असेल, झटपट आपल्याला ही मॅच देखील कम्प्लीट करायची आहे, वेळ वाचवा. आणि आता झालेल्या सामन्याचा हिरो प्लेअर ऑफ द मॅचचा मानकरी अंतिम ओव्हर मध्ये विकेट मिळवणारा राहुल राजवडे या सामन्याचा हिरो. या राहुल आपल्याला मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार दिला जातोय. निश्चितच राहुल देखील या, अमित देखील या आणि विजय देखील या, तीनही खेळाडूंनी या ठिकाणी सरपंच ईश्वरजी भुसडे साहेबांच्या शुभ हस्ते प्लेअर ऑफ द मॅच हा पुरस्कार आपण देणार आहोत. विजय आणि अमित आपण देखील या. युवा उद्योजक सुधीर शेठ.